चाकरी, उच्चावरती जगतला लो कुणाला नव्हती नोकरी। कुठली शाळा कुठलं शिक्षण करीत होतो चाकरी, उच्चावर। नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघत अशाच पद्धतीची व्हिडिओ आहे ती आपण आज काइनमास्टरमधून एडिटिंग करणार आहोत। तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये काइनमास्टरची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। मित्रांनो, तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असं माझा टेलिग्राम ग्रुप आहे, तिथं जॉईन होऊ शकता। तिथं तुम्हाला सर्व मटेरियल फ्रीमध्ये देत राहतो आणि काइनमास्टर तुम्हाला फ्रीमध्ये वॉटरमार्क भेटून जाईल। मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तुमच्यापर्यंत पोहोचेल। मित्रांनो, चला जास्त वेळ वाया न घालवता आपण आजची व्हिडिओला आहे ते सुरू करूया। मित्रांनो, व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आहे ती कुठेही स्किप करा। दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे मित्रांनो, बघू शकता। व्हिडिओ आहे ती स्किप करू नये मित्रांनो, शेवटपर्यंत आहे ते बघा। व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा। मित्रांनो, काइनमास्टरला ओपन करायचे, ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून तो पहिला रेशो आहे 16.9 त्याला क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर मीडियावरती जाऊन तुम्ही मटेरियल डाउनलोड केल्यानंतर तो पहिला बॅकग्राऊंड आहे तो ॲड करायचा। ॲड केल्यानंतर त्याची मीडिया साईज आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर डबल ओके करायचे। ओके करून लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन आपल्याला फोटो आहे तो ॲड करायचा। अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर त्याला फुल स्क्रीन करून घ्यायचे। अशा पद्धतीने त्याची ती लेअर साईज आहे अशा पद्धतीने वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर ओके करायचे। ओके करून त्याला निमिषन तुमच्या पद्धतीने फीड देऊन टाकायचे। दिल्यानंतर डबल थोडंसं मोर येऊन लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून हे महापुरुषांचे फोटो आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ॲड करायचे। बघू शकता अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे। ॲड केल्यानंतर ओके करायचे। डबल तुम्ही याला निमिषन तुमच्या पद्धतीने देऊन टाकायचे। मी याला वेब टू राईट देऊन टाकतो मित्रांनो। वेब टू राईट दिल्यानंतर ओके करायचं। डबल थोडंसं मोर अशा पद्धतीने घ्यायचे। घेतल्यानंतर डबल लेअरवरती मीडियावरती क्लिक करून आपला फोटो आहे अशा पद्धतीने आपल्याला ॲड करायचे। बघू शकता अशा पद्धतीने आहे तो फोटो तुम्हाला अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचा आहे, ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर त्याची लेअर साईज आहे अशा पद्धतीने वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर तुमच्या पद्धतीने याला निमिषन तुम्ही साईड टू राईट नाही तर लेफ्ट देऊन टाकायचे। दिल्यानंतर डबल याची सॅच्युरेशनवरती क्लिक करून म्हणजे ॲडजस्टमेंटवरती जाऊन तिसरा ऑप्शन आहे सॅच्युरेशन, त्याच्या पद्धतीने अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे। वाढवल्यानंतर ओके करायचे। डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून महात्मा ज्योतिराव फुले यांचा फोटो आहे तो ॲड करायचा अशा पद्धतीने। ॲड केल्यानंतर त्याची ती साईज आहे अशा पद्धतीने वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर डबल त्याची ती साईज आहे लेअर साईज अशा पद्धतीने वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर डबल त्याला इनिमेशनवरती जायचे। इनिमेशन तुम्ही याला रबर स्टॅम्प देऊन द्यायचं आहे। रबर स्टॅम्प दिल्यानंतर डबल हेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला शुभेच्छू PNG आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। बघू शकता अशा पद्धतीने आहे। ॲड केल्यानंतर डबल अशा पद्धतीने तुमचा स्टेटस आहे तिथवर त्याची लेअर साईज आहे अशा पद्धतीने वाढून घ्यायची। वाढवल्यानंतर डबल त्याची इनिमेशन देऊन द्यायचे तुमच्या पद्धतीने। त्याला मी रबर स्टॅम्प देऊन टाकतो मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीने मी दिलेला आहे। डबल त्याची सॅच्युरेशन म्हणजे ॲडजस्टमेंटवरती जाऊन सॅच्युरेशन तिसरा ऑप्शन आहे त्याच्या पद्धतीने अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं। वाढवल्यानंतर अशा पद्धतीने थोडेसे ॲडजस्ट कमी सरस करून घ्यायचे तुमच्या पद्धतीने। केल्यानंतर डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून हा PNG आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। बघू शकता अशा पद्धतीचं आहे। ॲड केल्यानंतर डबल त्याची ती लेअर साईज आहे तुमचा स्टेटस आहे तिथवर आपल्याला असं ओढून घ्यायचे। वाढवल्यानंतर ओके करायचे। तुमच्या पद्धतीने त्याला इनिमेशन वेब राईट देऊन टाकतो मी मित्रांनो। बघू शकता अशा पद्धतीने दिल्यानंतर डबल थोडंसं मोहरं येऊन लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून तुमच्या नावाचं ती तुम्ही टेक्स्ट PNG आहे ती तुम्ही पिक्सलॅब नाही तर PicsArtमधून बनवून घ्यायची। बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीची आहे। बनवल्यानंतर अशी ॲड करायची। ॲड केल्यानंतर याला इनिमेशन तुम्ही वेब द राईट देऊन टाकायचे मित्रांनो। बघू शकता अशा पद्धतीने दिल्यानंतर आपलं शेवटचं आहे आपल्याला तुमचा फोटो आहे तो ॲड करायचा आहे। तुमचा फोटो रिमूव्ह करायचा आहे। तुम्हाला रिमूव्ह करता येत नसेल तर गुगलवरती जाऊन तुम्ही removebic वेबसाईट आहे ती सर्च करून तुम्ही सहजपणे रिमूव्ह करू शकता। अशा पद्धतीने ॲड करायचे। ॲड केल्यानंतर त्याची साईज आहे अशा पद्धतीने वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर त्याला इनिमेशन तुम्ही साईड टू राईट नाही तर लेफ्ट देऊन टाकायची। दिल्यानंतर डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचे। डबल तुमची की त्यांची जयंती किती तारखेला आहे ती फोटो आहे तो ॲड करायचे। ॲड करायचं शेवटपर्यंत घ्यायचे। केल्यानंतर आपली साईजला अशा पद्धतीने ठेवायचे। त्याला इनिमेशन तुम्ही पॉप देऊन टाकायचे।
पॉप दिल्यानंतर बघू शकता थोडंसं असं ॲडजस्ट करायचे. डबल आहे त्याची ॲडजस्टमेंटवरती क्लिक करून आपली सॅच्युरेशन आहे ती अशा पद्धतीने ॲड करायची. ॲड केल्यानंतर ओके करायचे मित्रांनो. ओके करून झाल्यानंतर आपला थिएटर 50% हा एडिटिंग करून झालेला आहे. आपल्याला लेअरवरती क्लिक करून स्टिकरवरती क्लिक करून हा इफेक्ट आहे स्मोक तुम्ही गेट मोडवरती जाऊन डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर डबल ह्याला चौथा ऑप्शन आहे तो ॲड करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आहे. ॲड केल्यानंतर त्याची ती लेअर साईज आहे तुमचा टेटस आहे तिथवर त्याला पद्धतीने वाढवून घ्यायचे. वाढवल्यानंतर तुमची ती साईज आहे अशा पद्धतीने वाढून घ्यायची. स्मोक इफेक्ट आहे आपण अख्खा लावणार नाही, थोडासाच लावणार आहे. नॉर्मलमध्ये बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने लावणार आहे. लावल्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला बॉर्डर पेन जी आहे ती आपल्याला ॲड करायची. ॲड केल्यानंतर असं रोटेट करून घेतल्यानंतर आपल्याला साईज आहे अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर ओके करायची. ती त्याची लेअर साईज आहे अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर ओके करायचं. तुमच्या चॅनलचं लोगो असून तुम्ही ॲड करायचा आहे मित्रांनो आपला 50% आहे तो थोडासा तुम्हाला प्ले करून दाखवतो. बघू शकता आपला 50% टेटस हा एडिटिंग करून झालेला आहे. मित्रांनो तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला पण लाईक करा. मित्रांनो बघू शकता आपला टेटस आहे अशा पद्धतीने एडिटिंग झाला आहे. ही व्हिडिओला आहे ते पहिल्यांदा एक्सपोर्ट करून घ्यायचे. वरती ऐकून त्याचं त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओला तुमची साईज त्याची साईज अशा पद्धतीने वाढवून घ्यायची नाही तर कमी सरस करू शकता तुमच्या पद्धतीने. आणि खाली एक्सपोर्ट नाव दिसतं त्याच्यावर क्लिक करायचे मित्रांनो. ही व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायची मित्रांनो. चला मी ही व्हिडिओला थोडीशी स्किप करून घेतो मित्रांनो. मी थोडंसं बॅक येऊन डबल प्लसवरती क्लिक करून पहिला रेस आहे 16.9 त्याच्यावर क्लिक करून तो एक्सपोर्ट केलेली व्हिडिओ आहे ती ॲड करायची. ॲड केल्यानंतर बघू शकता आपल्याला आहे ती व्हिडिओला मध्ये थोडंसं कट द्यायची. अशा पद्धतीचे कट द्यायची मित्रांनो. कमीत कमी 4-5 तर देऊ शकता तुम्ही. कट दिल्यानंतर आपल्याला डबल इफेक्ट आहे ते आपल्याला मध्ये प्लस तुम्ही कट दिलं आहे त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक दिल्यानंतर हे इफेक्ट आहे तुम्ही गेट मोडवरती जाऊन सहज डाउनलोड करू शकता. पहिला आहे हा इफेक्ट आहे मी देतोय मित्रांनो. याची साईज आहे थोडीशी कमी सरस ठेवायची तुमच्या पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने ठेवायची मित्रांनो. दिल्यानंतर डबल एरिक्सनवरती जाऊन आपल्याला दुसरा इफेक्ट आहे अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. होऊ शकता मित्रांनो मी लवकर करतो कारण काही व्हिडिओ जास्त मोठी होऊ शकते. दुसऱ्या ऑप्शनमधून अशा पद्धतीने मी इफेक्ट आहे मी ॲड करतो. तुम्ही पण ॲड करायचे आहे. तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर व्हिडिओमध्ये डाउनलोड कशी करायची ती लिंक दिलेला आहे तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने बघू शकता मित्रांनो व्हिडिओला मध्ये इफेक्ट दिलेला आहे. मित्रांनो शेवटचं काम राहिलं ते म्हणजे ऑडिओ. मी लेअरवरती जाऊन व्हिडिओमधून ते ऑडिओ आहे ते कन्वर्ट करून घेतो. ती व्हिडिओ आहे डबल ते व्हिडिओवरचे नाव एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ आहे त्याच्यावर क्लिक करायचे. तुमच्याकडे पण व्हिडिओ असेल त्याला तुम्ही अशा पद्धतीने कन्वर्ट करायचे. केल्यानंतर डिलीट करून टाकायची येते व्हिडिओ. तुम्हाला थोडंसं आहे थोडंसं आपला टेटस व्हिडिओ आहे ती बघू शकता अशा पद्धतीने व्हिडिओ ती एडिटिंग झालेलं आहे. थोडंसं तुम्हाला सॉन्ग प्ले करून दाखवतो. बघू शकता मित्रांनो आपला पूर्णपणे टेटस आहे तो एडिटिंग करून झालेला आहे. मित्रांनो व्हिडिओ आहे ती वरती ऐकून दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि त्या व्हिडिओला आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचे. एक्सपोर्ट करून तुमची साईज अशा पद्धतीने हाय क्वालिटी कमी सरस करू शकता आणि व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचे. मित्रांनो आजची व्हिडिओ आहे ती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. The highways till my shadow turns to sun rays and